ये अम्मणी कसले गो हळे मलगरा खान कोचा कापन हल मका हाव काही तू कापन हल्ले तू उंची नवे मिगल मक्षी आईलो होई हाव तुगल मक्षी आईलो इत्याक म्हणारी तू भीतर गेलतत ना हाव घरा गेला रे घरान हिंगीतती कसले तू एकलो आईला अम्मणी खई म्हण तेत ना हाव असिल विषय प्रसंगलरी मगिरी तुका घरान सोनतवे सौला रे मक्क नवे तुक नाही नवे तू भारी अपन तत नवे तू सीधा घरावच कासिले बंद कर रे तुझा नाटक हा काही खाऊच आशेस तका मिगल मक्षी आईलो खाऊच पर खाऊ नो आता शिवलायता तशी नाही गो मणी तू नुता कोप्पू नका पक्कने काही पुणी सुरेख मयंदवो ಹೊಳೆ ಮಂದವೋ आम्ही हंग खान खल्लिंती म्हणो अनमल कन्नदवो अम्मल कन्न घल्लरी म्हणो ಹೊಳೆಂದವೋ सुरेख मैदवो तसल काम कर नती ते धैर्य री हा तंगल घरावचनो खान खलेले आणि कसं करचे घरांत एक संकट खान असतवे त्या होई गो तो गुंडण्णा असील पुरा खान खाऊन बसतो गो तिथलं मात्र नाही पै पडेलेली त्या वरलेली सिट्टाचे बिसी बेड्या भात दल्ले मागिरी वैंगण सुक्कनी सीत घालनो वांगी भात केल्लो तदनंतर काही सकाळ थंड घालेल मुगा दाळेनी सीत मिक्स करून दोन कोळ सुद्धा घालनो पातळ एक कंते कसंते पोंगल केल्लो मागीर काली ते वरलेल कोसा उपकरी तांदळा पीठ सीत पुरा मिक्स करून कसे की रोटी म्हणू तान पीठ कलयतना मिगेल पोट्टन कोण की हात घालनो गच्ची पुरा घान गिंचिल म्हणकी दल्ले गोतसवे वंकार येईल मका तेदना हाव डिसाइड केले हे गुंडना कशी पुडी कोरनो बाहेर घाल का म्हणू अय्यो अम्मणी तशेनी मुंचनच गो सोयरनपुरा चंदुकोन पळून घेऊ का गो एक 4 दिवस नाही गो ऍडजस्ट करून घेऊ का गो हा 4 दिवस म्हणा मी ऍडजस्ट करून घेतले रे मागीर काय ना 4 दिवस भितरी आमका खंयच्या आस्पत्रेक ऍडमिट करू का जायत ताका हांव एक होड प्लॅन केला जाल्यार तुका सपोर्ट दाव का म्हाका वई गो तू सांगचे एक लकर होईची हाँ त्या गुंडाना नाईल मागिरी आमके एक समा खान जवणना त्या कसकसे की खाता केला ओ रुची असते म्हणया केला ओ आणि कसं करचे पट्टा बुके खाऊ का म्हण त्या गुंडाना काही त्या कसे की वेट लॉस करतात खे नवे थई सेरसू का गो अशी घरा दुकून बाहेर घालची म्हणून सांगची सम नाही गो म्हणी पण रे तो घरा वच्चो त्या खंकी वेट लॉस कचकडे वच्चो ಒಟ್ಟು ಅಮ್ಗೆ घरा दुकून बाहेर होत नवे कितले मळल रे मक गुंडन नसला कसने तोंद्र नारे दलरी खान जेवणान तू थँचे खोड मात ठेवना आणि त्या गुंडनाचे क बुद्धी शिको करे तू को देवंजकडे तन गमन देऊ का तका हम एक प्लान केला तू मग सपोर्ट कर का कळ नवे हां गायत को म्हणी तू संगील मन के करता हां आज सुरवेर मी घरा वचा हो गुंडित्ताजी तिके बेजार रस्मो नाबा हाँ बेचाररी नाबा खुशी रस सुनंदಕ್ಕ हाँ आजी जेवणचिके उणिदल्ले त्यांची अस्का असो आत होन्नी येईल मागीर कसने कोण दित नवे कशी तू कसने कोण दी ना मो होई रे पुता मका काम करचे कुडवे ना रे हाँ आता तुगेल गायन होन्नी येते नवे कसने कोण दिता आजी गायन होनी कसन करते की फ्रिजान तू खंचेची वरलेल केलेल रंदप नाबा हाँ नवे जाऊन कर की कसन की अनु आजी क्लासन पाटो भारी लायक असिल नाही रे होई गो अमणी आमखे पर गुत्तू नासिल पडे तका म्हणजे स्कूलाक वच का म्हणू हो अन्नोनी अमणी आईलिंती हाँ यवंती खाऊच्या कसने नामो तंगला उसून येऊची ते राखून बस का नव्हे त्यांनी कसन कसन म्हणली सुनंदक्का काय ना रे देवा आज संजरी कसन खान की म्हणून आलोचन करते सिली आमक कसने खान नक्का नमा आज मी एक होड पाठ शिकलिंती हाँ पाठ शिकलिंत वे कसन पाठ गोते अम्मी खान जेवण कंट्रोल कर का खिया नमा अम्मी खाऊन खाऊन थोरथरू दल मळरी मागिरी प्राय दत्तरी आमक मस्त पुरा काय लेत खिया नमा हूँ
होई अशी मस्त जणां सांगचे हांवें ऐकला जाल्यार खावची बंद करची कशी. ते भारी सुलभच गुंडना. आता आम्ही खातात पळ्या खान जेवणा. सकाळी येतं सपोज तू दोन्ही पळ खात म्हणला का संत तू एक पळ खाऊ का आणि ते पळ हगूर चबून चबून खाऊ का त्यातनं तुका पोट भरलेलं फील येतं काही. हांव त्यावेळी कोर्ण पडयले जाल्यार एक पोळ खाल मागीर म्हाका एक नमने भूक आनीक चड जाता. हांव एक पोळ खाल्ले म्हणून ते गिल्ट फील जाता नवे मागीर 2 पोळो खाता हांव. हा तशी अनिके खाऊका म्हणा अशी दलते ना आम्ही एक उडगा असतावर घेऊ का खाई. आम्ही खाल्लेल पुरती अंगण तूच बैसुनू आम्ही थोरथोरू दल्ल म्हणारी आमका मागीर मस्त काय लेता म्हणून उडगास कोण घेऊ का खाई. हांव हे वेळी ट्राय केला अन्नो म्हाका खतन तेपरा उडगसू येना. खाण पुरती पोट्टा वतरी ते उडगस वयर येत रे. अय्यो हांव खाल्ली म्हूण फील जात रे अन्नो कसं करची रे. आम्ही खाऊच्या बसका दलारी आलोचन कर का खाई. हाव आजी इतले खाऊन उठोचे म्हणून सान वाटते दवरनो तंत थोडे गाळून घेऊ का खाई त्यातनं मी थोडे खातात खाई. इतलं पुरा विषय अस गो हे पुरा कोरियत म्हण दिसत गो म्हाका. हां ऐकतना कोरयेत म्हूण दिसता जाल्यार खाण जेवणाक बसील तेन्ना पुरा कश्ट जाता. ना रे गुंडा खंयचे कष्ट जायना. आमगेल मलगडी एक ग्यादी सांगतसिलीं ती पोट्टा बाळी कन्ना फाळी आम्ही वड्डेल म्हण केस म्हणून म्हळ्यार आम्ही खाण जेवणांतू एक एक घास उणी करता येयला रे आमगेल पोट तशी सणसान दत्तके म्हळ्यार आमकां थोडे खाल्ल्यार पवतके तशी कन्नाचे ते कुटकन जोडणी म्हणटात पळय आमी कन्ना घालून येतात पळय ते होडोड घालून येता गेल म्हणके कितले होड जाल्यार वाडतके वाट्ट होड दत्के कन्नाचो तेंच्या मी सणसान घालता येईल म्हळ्यार कन्ना वाट्ट सान दत्के आम्ही केल्लेल म्हणके आस रे पुता. हावंतू डिसाइड कोण सोडला हावनी खाण जेवणांतू चिके कंट्रोल कोण येनो स्मार्ट जावका म्हणून मुखार माकी चंद चाललो बम्मून जाऊन मेळका नवे त्या खावात दुकुनू तयारी करका बम्मून चंदसला पवतवे हाव इता गेलो टोतन चंदीस का नवे. अमणी वग्गी वग्गी वज्जूच बरोज कोरनो आम्ही खेळच्या वचा गो ते ग्राउंडान खेळणारी लायक एक्सरसाइज जाता तू काय देऊ तू गो मणी. होय रे अन्नू वचा आम्ही. हे पुरा सांगेल तितले सुलभ वे जाल्यार हांव एक मन कोरका बा. तितले सन चेडवान डायटा बगे उलयतना हांव इतलो होड दावनो आनी खावचे म्हळ्यार सम नाही बा. हांवें हाजे बगे आलोचन कोरका कसं करचे. हां करेक्ट आदी समची गड्दू कोण खाऊ का हंग कसं नाही नामू. हां एक ಐಡಿಯಾ ಹಂಗ ಸುರೇಂದ್ರ ಭವನ್ ಹೋಟ್ಲಾ ವಚೂನು ते असील खाण पूर्ती आश भरीत पाट भोन खाता आजी लास्ट पाय दुखून हाव गॅरंटी डाएट करता.